मंडळी. मस्तपैकी अगदी शिजला हा तुम्ही बघू शकता. तुम्ही थाळी बघू शकताच माझी. ही बघा, काय चिकन हा, सॅलॅड, सोलकढी, भात आणि ज्वारीची भाकरी. अबो जियान कापल्यान हवं काढू बाबा, फिरवून काढल्यान पण ए खराब मारा. कांदो, टोमॅटो, काकडी बघूया दाखव. तुमच्यासाठी सँडविच आणि हे ॲव्होकाडो टोस्ट. ओके. आणि ह्या बघू रेडी झाला का. वा मस्त भाजला अगदी सँडविच. हे भाजून झाल्यात आणि हे भिजत घातल्यान गरम पाण्यात. आता त्याच्यात हे कसले आहेत, पंपकिन नाही वॉटरमेलन, मगज वॉटरमेलनचे बियो आहेत. त्याच्यानंतर थाय अंजीर. तर म्हणजे चिकन काय मी गेलंय ना हानू का, हा इल्यापासून सर्व आम्ही डायरेक्टच मागवतो. तर दीपाली पहिला चिकन आहे धुवून घेता. मंडळी हळद दीपालीने काय टाकल्या ना, मीठ टाकल्या ना, त्याच्यानंतर हळद आणि मालवणी भाजको मसाला 1 चमचो टाकला ना, हे दुसरं 2 चमचे मालवणी भाजको मसालो. आणि त्याच्यानंतर आला लसूणची पेस्ट. ही बघा हे लावून ठेवल्या ना मिक्सर का, ती आला लसूणची पेस्ट हे टाकता. हे बघा. तर हे दीपाली सर्व कांदो कापून घेता जो लागणार राहतो. खूप वाढव अगदी कापता कांदो. ओके. त्याच्यानंतर काय आहे, हे कांदा खोबरा भाजून घ्यायचा होय ना. तर हाय दीपालीने पहिला तेल ओतून घेतल्या ना मनभर. ह्या बघा तेल ओतल्या ना, आणि त्याच्यात आता काय टाकणार, कांदो ना. ओके ओके. तमालपत्र नाही, तमालपत्र आणि कांदो. तर पहिले आधी तमालपत्र टाकल्या ना, तर कडकडीत तेलात तमालपत्र टाकल्या ना, आणि आता आहे पोस्टाचं पत्र आणि कांदो डबल टाकल्या ना. म्हणजे आता फोडणी देऊन झालेली आहे. वाटाणा अजून भाजूचा पण हा आणि मिक्सर का पण लावचा. हा म्हणजे ह्या शिजात ना तोपर्यंत. ओके. ह्या शिजेपर्यंत चिकन त्यानंतर वाटपायची तयारी होईल. तर चिकन टाकल्या ना आता सर्व कांदो शिजल्यावर. तर आता हा दीपाली तेलात टाकल्या ना, मी चांगला परतवून घेतो. या झाकून मारून ठेवल्या ना. आता या किती मिनिटात ठेवायचा, 15-20 मिनिट नंतर त्याच्यात पाणी टाकायचं आणि नंतर वाटा. आता खोबरा भाजूया ना. हां हां. पाणी सुटलं ना त्याचा. मस्त. तर आज स्वतः खुद्द इकडे ओनर, घराचे मालक, स्वीट फॅमिलीचे सर्व हॉटेल भाग्यश्रीचे सर्व हॉटेल स्वीट फॅमिलीचे सर्व खोबरा भाजतात. खोबरा नाही, कांदो भाजते पहिलं. कांदो, लसूण आणि आला पहिला भाजून घेतो. आता हॉटेल स्टार्ट करून हरकत नाही आमका. स्वीट फॅमिली क्लाउड किचन. तुम्ही नाहीतर म्हणत असतात मी नुसती बडबड करत नव्हतं, काय करत नाही. आणि दीपाली बरा पण नाही, कारण साहेब आम्ही गेलो होतो कर्जत रिसॉर्टला. ह्या पाण्यात डुबला आणि सर्दी झाली. काल डॉक्टरकडून गेलो, त्यामुळे रस्सो बनवतो त्याच्यासाठी. मी काय खाते चिकन रस्सो. हा आम्ही पोळ्या खाणार, रस्साही खाणार. तर म्हणजे बघा मस्त अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलंय मी. बघा ना जरा खाली गॅस कमी करा. हा तो करापला खाली कढई करापली, पण कांदो मस्त भाजला तुम्ही बघू शकता. बघा केला असं चिकन जरा परतवून थांब बघते काय झालं. लागत नाही तर खाली नाही लागणार, पाणी सुटतं ना चिकन. आणि पीस बघ केवढे मोठे दिले ना. माझा बारक्या पोर बघा काय कोकमगडी सोलकढी आहे बघ, बरोबर गाळता. शाबास जिया. तर ताकद लाव जरा, तुझ्या हातात ताकद हा की नाही. तर कांदा खोबरा तर भाजून झाला, मी थोडा भाजलाय, बाकीचा दीपालीने भाजला नाही. ह्या तुम्ही बघू शकता.
तर आता बऱ्यापैकी शिजलेला होय ना. 10-15 मिनटं दीपालीने ठेवल्या ना, मसाला बिसाला घालून सर्व, आणि शिजला आता. स्मेल तर मस्तच येतात. आणि आता ह्याच्यात पाणी टाकून ठेवणार शिजूसाठी. आणि कांदा खोबरा परत टाकूचा ना, म्हणजे ह्या जा पाणी होता आता चिकनचाच पाणी होता. आता ह्या गरम पाणी दीपाली ओतता ह्यावर. सोलकडीसाठी मीठ. ओके ओके. तर जियान आहे आता आगूळ टाकल्या ना नारळाच्या दुधात, आणि आता सोलकडी बनवून रेडी केल्या ना. शाबास जिया. आगूळ वेगळा वाटतं, लाल नाही सर जास्त होय ना. डार्क नाही त्याचा, जुना वाटतं. आणि आता हाय दीपाली कुकर लावता, भात लावता. तांदूळ धुईसाठी फिल्टरचं पाणी. वा. आता हाय ट्यूब तर यूज नाही करायची, जेवण बनवायला यूज करू. ओके ओके. तर मंडळी मस्त आता चिकन शिजला, पाणी पण आटला, आणि दीपालीनं आता वाटून घेतल्या ना, आणि त्या आता टाकणार. तर आता ह्या वाटण सर्व चिकनमध्ये टाकल्या ना. वा. तर मंडळी हा चिकन रेडी झाला, आणि आमचा जिया पण आहे रेडी झाला शाळेत जाऊसाठी. आणि चिकन आमचा रेडी झाला, ह्या तुम्ही बघू शकता मंडळी. मस्त वेगळ्या शिजला हा तुम्ही बघू शकता. तर मंडळी आता दीपालीने कोथिंबीर टाकल्या ना, आणि हाय जिया का पहिला देता. जियाचं पहिलं मान आमच्या स्कूलमध्ये जाणार आहे ना, त्याला 2 बोनलेस देता. त्याला आवडत नाही बोनवाले. तर जियान आहे खाऊ घेतल्या ना, कारण स्कूल का जाऊचा ते का. दीपाली वाजले किती? 12:40 झाले. आणि किती वाजता गाडी येतात? 2 वाजता ना. हां सॉरी, 12:40 झाले आहेत, आणि 1 वाजता गाडी येतात, म्हणजे 20 मिनटात ना. 20 मिनटात जियाकडे. तर जिया सोलकडी आणि भातच खाता. औषध एवढा ह्या दिल्या ना, चिकनचो रस्सो दिल्या ना, पण ते का सोलकडी आणि भातच हवं. हॉटेलमध्ये पण सोलकडी आणि भातच खाता होय ना जिया. आणि चिकन कसं लागतं चिकन? या जेव्हा पोटात दुखणारा या हावंडे घ्यायचं आहे. पण मी नंतरच जेवणार आहे, कारण मग दीपाली माझ्यासाठी भाकरी भाजणारा, ज्वारीची भाकरी, आणि मी चिकन खाणार आहे. चांगला चिकन जिया, हॉटेलसारखा. कारण आम्ही कमी तेलात आणि कमी मसाल्यात बनवतो. आम्ही म्हणजे जेवढा हेल्दी ठेवचं असतात तेवढा आम्ही ठेवतो. हॉटेलमध्ये आम्ही खातो तेलकट, तिखट, पण घरी बनवताना आम्ही थोडा हेच बनवतो. हे घे सॅलड घे. चल जेव तू, आणि मी जियाक सोडून येते आणि भाविक घेऊन येते. तोपर्यंत हाय दीपाली भाकरे भाजीत नेट पेळ. तर मंडळी गाडी येऊ का ॲपवरती बघितल्या आणि दीपाली गाडी येऊ का लय वेळ आहे. तर मी जियाकात हे बसवतोय आणि मी घरी जाते, कारण माका जेवचा माका लय भूक लागली. मी आहे जियाबरोबर थांबणार नाही. जिया राहूशील ना एकटे? काय नाही, तसे फ्रेंड आहात जियाचे, म्हणजे फ्रेंड म्हणजे त्याच्या स्कूलचे आहात सर्व. चला बाय जिया. बाय. जिया काय बसवलं आहे आणि मी जात आहे. चल जिया बाय, जा सावकाश. तर जिया का आता मी इथे बसवून ते पण ते जियाक बसवून आहे. गाडी एवढी कशी काय लेट झाली आज जियाची? इली वाटतं दाखवतोय, बघूया आपण इली काय. हैसून दिसता आमका, हैसून येता गाडी. ही बघा हैसून गाडी येता, आणि पुढसून जाता वाटतं ना, हैसूनच जाता परत. अजून काही इली नाही. तर दीपाली आता हे पीठ मळून घेता भाकरीसाठी, आणि तेकाने माका जिया भाविक नको ना, माका आणि दीपाली काय भाकरी भाजून घेता. 2 चांगले सणसणीत भाकरी भात पण आणि त्याच्या जोडी का भाकरी मस्त हेल्दी होऊन जाईल. आणि जियाची गाडी इली का आपण बघून येऊया. चला तर बघूया जियाची गाडी इली का. जिया काय करता आता हैसून दिसात माका मोबाईलवरसून. झूम केल्यानंतर माका सर्व दिसा. अरे गाडी इली की काय? इकडची गाडी इली वाटतं. जिया दिसताना बिचारा एकटा बसला. हा बघा, बाकीचे पोरा थय आणि ह्या एकटा बसला. हा बघा जिया.
जिया आमचा. बस इली वाटतं आमच्या जियाची. नाही ही खायची आहे बस. नाही बस नाही, ही नाही जियाची. अरे भाकरी टाकल्या ना दीपाली. मार पलटी, जागेवर पलटी मारायची. मस्त. किंवा गाडीचा आवाज येत राहता. मला वाटतं जियाचीच गाडी येता असं वाटतं. आता येईल. हा बरोबर, आता येईल 100%. हा ओमकार. नाही ही अनंतमची येईल गाडी. अनंतमची आहे त्यामुळे तर असं वाटत आवाज येतात सर्व बसतो. पाली आहे दुसरी भाकरी थापता आणि ही आहे फुगवता. ही बघा. तर म्हणजे आता आहे बस इलेली आहे जियाची आमच्या आणि भाभी उतरात आणि जिया जाय तुमका दाखवतो. दिसता की ना जिया दिसता. काय शेवटचा जिया जिया आणि 2 भाकरे झालेले आहेत आणि 3 झाले. पीठ जास्त मळलं वाटतं. आता भाविक देऊया खाऊ भाकरी. भाविक खायत आमचा भाकरी. तर भावी आहे हिला आमचा. वेलकम टू होम भावी. एवढी लेट बस काय आला? ट्रॅफिक लागला. कुठे ट्रॅफिक लागला? जे स्कूलच्या बाहेर रॉयलची पण बस येते ना. हा तेच म्हणतो किती वेळ तिकडे पेंटच गाडी आहे. आज काय आहे या भावी सांग? खेकडे. हो खेकडे. चिकन आहे. हा आता माकाच जाऊचा लागणार खेकडे पकडू. तर मंडळी भाकरे भाजून तर हे झाले आहेत दीपालीचे. आणि दीपाली आहे स्वतःसाठी आमलेट भाजताय. चिकन खात नाही ना बिचारा. जा हातपाय तू. आमलेट हा दीपालीने स्वतःसाठी काढलेला. आणि हा आमचा चिकन मस्त गरगरीत झाला. तर चला म्हणजे चिकन खाऊ का. तर म्हणजे हे सर्व जेवण बाहेर आणल्या दीपालीनं आणि हे वाढू घेतल्या ना. थाळी वाढता माझी. वा किती भारी दिसतं चिकन. मस्तच अगदी. शेवटी घरचा तर घरचा चिकन काही म्हणा तुम्ही. बाहेरचा टेस्टी लागता पण ह्या टेस्टी प्लस हेल्दी. मी थाळी बघू शकतास माझी. ही बघा. या चिकन हा सॅलॅड सोलकढी भात आणि ज्वारीची भाकरी. तर अशी ही माझी थाळी आहे. सुंदर चिकन अगदी झालेला मालवणी स्टाईल. तर म्हणजे जेव्हा आम्ही आता जेवतो. तर भावी आहे आपल्या बोनलेस पीस बघून घेता. हा बघा. ग्रेव्ही नको. ग्रेव्ही नको. हे तर काय घेतं सोलकढी हवी. वा म्हणजे मी हे जेवतोय आता. चला जेव्हा जेव. तर आता ह्यांच्याने सुरुवात केली आणि आज जेवू का चिकन. कसा झाला चांगलाच नाही. मस्त एक नंबर झाला. शिजला पण मस्त. पीस बोनलेस होते ना. शिजला ज्युसी एकदम झाला. ना तिखट हा ना काय बोलतात ना मळमळीत हा. परफेक्ट अगदी झाला. 12:30 जेवण झाला त्या बसच्या नादात आमका. 1 तास गेलो बाबा त्या बस. अरे लिंबूच नाही पिलं त्या भांड्यात. सर्व मुसाळ केला. तरी मला असं वाटतं काय तर मिसिंग आहे. चिकन थाळी आज. चिकन थाळी. समर स्पेशल चिकन थाळी. समर खायचा. सॉरी मान्सून स्पेशल. पण मान्सून गेलो आज. अजिबात मान्सून समर. समर स्पेशल आहे बरोबर. 2 दिवस लागलो धो करून गायबच आहे. आणि आता गायबच झालं. आता जाऊ आहे रिसॉर्ट का बाबी.
आपण जा लेट जायला पाहिजे. मी माझा आमले आणता जेवते चला. तर मंडळी हाय आता दीपाली जेवक बसला आणि दीपालीने काय काय घेतलं आणि तुमका दाखवतंय. दीपालीने हे घेतलं ना रस्सो, भाकरी आणि आमलेट. रोस आमलेट रोस आमलेट. चिकनचा रस्सो आणि आमलेट. दीपाली रोस आमलेट एकदम घेता. दीपाली होत ना त्याच्या रस. आमका आमलेट मिळणार ना आज काही एकटाच खाणारच ना असं सांग. खातच तर खा आमका नको बाबा. काय तुका हवा ऑमलेट? दिलं तर खाईल. हा दिलं तर खाईल. माका पण दे टेस्ट करू बाबा. तर म्हणजे मी पण आता किती अंड्याचं काढलं जाडजूड आता 3 अंड्याचा आणला. 3 अंड्याचं. ओके. तर म्हणजे मी पण आमलेट खाते आता. जेव्हा जोक मंडळी आमचं. तर म्हणजे आमचा चिकन वगैरे खाऊन झाला. थोडा रेस्ट केलं आम्ही. भावी आणि दीपाली ड्रायफ्रूटचे लाडू बनवतात ते तुमका दाखवतोय चला. कारण जिया स्कूल का गेला 6 वाजता येत वाजले असता म्हणजे आता येऊ झाला असा. जिया भावी का काम दिलेला सर्व ड्रायफ्रूट फोडून नाही आता काय करताय काजू सोलतोय. काजू सोलता. ओके. मगाशी काय फोडत होता अक्रोड फोडा होता आणि अक्रोड फोडता फोडता केळी पण खाल्ला ना. वा नाही तुम्ही खाल. मी खाल्लंय तर चालेल ठीक आहे. आणि मम्मी काय करता बघूया चला. बापरे दीपालीनं हाय झाला भाजून. हे झाले काय भाजून? हे झाले भाजून. हे भाजून झाले आणि हाय काजूगर आणि हे भिजत घातल्याने गरम पाण्यात. आता त्याच्यात हे कसले आहेत पंपकिन नाही वॉटरमेलन मगज वॉटरमेलनचे बियो आहेत. त्याच्यानंतर थाय अंजीर. ओके. ते पण सर्व तुपात भाजून घेता. ह्या बघा. तुमका पण ह्याची फुल रेसिपी दीपालीच्या हातच्या लाडवांची ड्रायफ्रूटच्या हवी असले तर कमेंट करा. भरपूर कमेंट दिली आहे तर नक्की आम्ही दाखवू. व्हिडिओ बनव. हां मस्त बनवता दीपाली. तुमका आता बनल्यानंतर दाखवते लाडू कसे असते. तुमका पण हवे असले तर सांगा. 2000 रुपये किलो आहेत. नाही हो. अरे 2000 रुपये किलो सांगल्यानंतर कोण मागवणार आहे. नको मध्ये तुम्हीच खावा. तुमचा जिया आता स्कूल मसून इलेला काय अवस्था झाली आहे ती बघा. आणि जियाच्या नाश्त्यासाठी आहे तयारी करतात. दीपाली काय नाश्ता आहे जियाच्या? जियासाठी सँडविच. जियासाठी बापरे मजा बाबा जियाची. ही बघा तुम्ही बघू शकतास हे सर्व तयारी चालू आहे. दही कशा मग सँडविच दही. अरे बापरे लय मोठी तयारी आहे तुमची. इथे पनीर पण. पनीर पण टाकून आई शपथ. या खायचा सँडविच. हे पनीर आहे. ओके. आणि हाय काय काजूगर बटर. आई शपथ काय बाबा तामझाम लय मोठा बाबा. अजून काय घालायचा काय दाखवा तरी काय तर. तुझा फेवरेट फ्रूट ॲवोकाडो. बापरे ॲवोकाडो म्हणजे ॲवोकाडो सँडविच. हा सगळा मिक्स. ॲवोकाडो पनीर चीज त्याच्यानंतर काय Vegetable. बटर आणि हे व्हेजिटेबल इतका खाऊन पण जिया जाड. दही तुम्ही म्हणा त्याला काय घालत नाही. ब्राऊन ब्रेड. लोका काय म्हणतील. लय काय नाही काय तामझाम चालू आहे. काजू भाजले की नाही तुझे? हा हे लाडू पण जियासाठी आहे. हो जे आम्ही पण खाणार पण जियासाठी. जियाच्या नावावर आम्ही खाणार. शपथ लय गरम आहे बाबा. तर म्हणजे सँडविच या अवाकॅडो सँडविच तुमका आम्ही दाखवणार आहोत. दीपाची avocado, पनीर चीज व्हेजिटेबल चीज टोस्ट सँडविच. बापरे लय मोठा नाव आहे. काय ते हे लय आहे त्याच्यामध्ये. तामझाम लय आहे त्याच्यात. तर म्हणजे सँडविच झाला काय तुमका दाखवतो. जी आमचा हायर रेडी जाऊन इलेला कपडे बिपडे काढून तोंड बिंड धुत या एकदम ओके हो. तुझ्यासाठी तामझाम सर्व चालू आहे. तर आता हबो जियान कापल्यान अवोकाडो बाबा फिरवून काढल्यान पण ए खराब आ मारा. काय खराब आहे. अवोकाडो खराब आ. दुसऱ्या साईडने बघ खराब आहे काय. डाळ. आजार झालेला तिथं. हो बघ कसा काढल्यानंतर रोज काढूची सवय आहे जिया का. आणि हाय सँडविच चालू आहे. हे काय लावल्या ना चटणी बिटणी हे का चटणी बनवल्या ना ती चटणी वगैरे लावल्या ना थोडंसं टोस्ट केलं ना आणि आता बाकी काय तर बनवी. तर जिया है अवोकाडो बारीक करता
आणि दीपाली आहे डाळता सर्व व्हेजिटेबल, कांदो, टोमॅटो, काकडी आणि त्याच्यावर चीज टाकीत नंतर. मीठ टाक. तर चला मंडळी, ह्या बनल्यानंतर तुमका दाखवतोय मी नेमका बनवतेत. अरे हे वेगळं आहे दीपाली, ह्याच्यात काय काय टाकलंस तर सांग. काय? ते काय? अवोकाडो, avocado आणि चीज आणि काय चटणी. चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो. ओके, हाय 2 ठेवल्या ना. आणि हाय हा बघा होता सँडविच रेडी. दीपाली झाला काय रेडी? हा, बघूया, एक दाखव. झालं. हाय, तुमच्यासाठी सँडविच. आणि हे avocado टोस्ट. ओके, आणि ह्या बघू रेडी झाला का. वा मस्त भाजला अगदी सँडविच. ह्याच्यात मस्त भाजता म्हणजे लो फ्लेमवर ठेवल्यावर. तर आता मी ह्या खाऊक जात आहे. ह्या बघा, वाव मस्त सँडविच अगदी. या हा सँडविच खातात हे बघा, आणि मी पण हा सँडविच खातात. हां, ते मी वेगळा बनवलं ना त्या भांड्यात. वाव, हे बघ पनीर हा टाकलेला तुम्ही बघू शकतास. मी दाखवतो तुमका. स्लाइस टाकलं पण हे बघा बटाटा, पनीर, चीज सर्व मस्त टाकलेला. किंवा खातात कशी. तर म्हणजे येवा सँडविच खाऊ. हे फायनली दीपालीने लाडू आता वळूक घेतल्या ना, हे बघा. आणि सँडविच खाऊन झाली आता. सँडविच खाऊन मस्त ताट झालेले आहेत आता हे सर्व. आता ह्यांच्या कामाला लावतात. आणि ह्याच्यात काय काय एवढा घातलेला आहे ना, तर बापरे. काजू, बदाम, पिस्ता, हा. अक्रूड, त्याच्यानंतर मखाने, अंजीर, फ्लावर सीड, पंपकिन सीड, त्याच्यानंतर मगज बिया म्हणजे वॉटरमेलन, सीड, पंपकिन सीड पण. आणि हे कॉफी सीड, हा, खसखस. खसखस, एवढा सर्व टाकलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. ह्या एवढा सर्व टाकू. आणि बदाम, खजूर, पिस्ता. आणि खजूर पण ते कलमी खजूर म्हणजे ते हे नाही दाखवते तुमका. कलमी खजूर एक वेगळे असतात, म्हणजे किमिया खजूर चांगले क्वालिटी नसतात. कलमी खजूर असतात ना, क्वालिटी असतं. हे बघा, हे कलमी खजूर, हे महाग असतात आणि टेस्ट पण चांगले असतात, थोडे नॅचरल असतं ते. हे बघा, हे कलमी खजूर. अजून काय भरपूर म्हणजे ते सर्व सांगितलं. आमच्या गावाचे काजू. आणि काजू तर एकदम बोलेकरांचे काजू आहेत, ते पण भारी क्वालिटी, ड्रम रोस्टेड. आणि ते काय आम्ही आता रोस्ट केलं. तर तुम्ही बघू शकता. हा बघा सर्व पिस्ता बिस्ता, नाही तर कोण पिस्ता तर घालत नाही. काजू आणि बदाम आणि अक्रूड पण कोण घालत नाही. काजू आणि बदाम घालतात कारण ती स्वस्त असतात. पिस्ता आणि अक्रूड आणि हे आपले ते अंजीर पण कोण घालत नाही कारण हे सर्व महागडे आहेत. आणि हे एवढं बनवून 2000 रुपये किलो पण आमका परवडणार नाही विकलं तर. हे 2500 रुपये किलो. हवी तर ऑर्डर द्या. अजिबात साखर नाही, गुळ पण अजिबात नाही. हा सगळा तुपात भाजलेला आणि ता पण वेगवेगळा असा नाही की सर्व एकत्र घालून भाजलेला. सेपरेट. हा, म्हणजे काजूगर भाजले ते काढून घेतले, त्याच्यानंतर पिस्ता भाजले ते काढून घेतले, बदाम भाजले, खसखस पण भाजलेलो. काय लावलाय सर्व ते बियो पण सर्व प्रत्येक वेगवेगळे भाजून घेतले. फक्त फ्लॅक्स सीड नाही, कारण त्याला एक गरम असतात ना, म्हणून ते आम्ही घालत नाही. नाही घालत. तर म्हणजे हे लाडू तयार होतात. हे बघा तुम्ही बघू शकताच लाडू. मी आता एक टेस्ट घेते लाडवाचे.